Welcome back to the next lesson of 11th accountancy chapter first. यामध्ये आपण पाहूया ट्रान्झॅक्शन्स म्हणजे काय? एक्सचेंज ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस बिटवीन टू पर्सन्स और पार्टीज फॉर मनी और मनीज वर्थ. म्हणजे वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण दोन व्यक्तींमध्ये, ज्याच्यामध्ये पैशाचा जे काही तुम्ही एक्सचेंज करणार आहे वस्तू आणि सेवा, याचं पैशाचं मूल्य असलं पाहिजे. सो दिस इज नोन ॲज दी ट्रान्झॅक्शन इन विच वी एक्सचेंज द गुड्स अँड ऑर सर्व्हिसेस बिटवीन टू पर्सन्स, द थिंग्स फॉर विच द मनी और मनीज वर्थ इज प्रेझेंट. So if we exchange the goods or services for free without any value, then it is not the transaction. So there are two main parts of the transactions. First is a monetary, second is non-monetary. Monetary म्हणजे काय? मगाशी सांगितलं त्यामध्ये ज्यामध्ये पैशाचे व्यवहार आहेत, पैशाशी संबंधित व्यवहार. आता याच्यामध्ये पहिला आहे कॅश ट्रान्झॅक्शन्स इन विच कॅश पेड ऑर रिसिव्ड इमिजिएटली. एक तर पैसे दिले जातात किंवा घेतले जातात, ते पण तात्काळ, म्हणून याला कॅश ट्रान्झॅक्शन असं म्हटलं जातं. किंवा रोखीचा व्यवहार. पहिलं उदाहरण आहे त्याचं परचेस ऑफ गुड्स फॉर कॅश ॲट ₹10,000. याच्यामध्ये वस्तू खरेदी केलेली आहे. वस्तू हे बघा इथं गुड्स आहे, त्या पद्धतीने वस्तू. कॅश दिलेला आहे 10,000 इमिजिएटली. सो दॅट्स वाय इट्स कॉल्ड ॲज अ कॅश ट्रान्झॅक्शन, बिकॉज इन दिस ट्रान्झॅक्शन्स बिझनेसमॅन परचेसेस गुड्स फॉर कॅश ॲट ₹10,000. 10,000 रुपयाची रोख रक्कम देऊन वस्तू खरेदी केलेली आहे, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? कॅश ट्रान्झॅक्शन्स, म्हणजेच रोखीचा व्यवहार. अनादर एक्झाम्पल ऑफ दिस इज पेमेंट ऑफ सॅलरी ऑफ ₹5,000. 5,000 रुपये महिन्याचा पगार जर दिला असेल तर तो कॅश ट्रान्झॅक्शन आहे. याच्यामध्ये एक्सचेंज ऑफ सर्व्हिस फॉर कॅश, सॅलरी दिलेली आहे आणि त्याच्या बदल्यात महिन्याचा काम करून घेतलेलं आहे, म्हणून त्याला कॅश ट्रान्झॅक्शन. तात्काळ मनी कॅश इज पेड ऑर रिसिव्ड इमिजिएटली, सो दॅट्स वाय इट्स कॉल्ड ॲज अ कॅश ट्रान्झॅक्शन. अनादर इज क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स. इट इज अपोजिट ऑफ द कॅश ट्रान्झॅक्शन्स. इन द क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स कॅश इज नॉट पेड ऑर रिसिव्ड इमिडिएटली. क्रेडिट ट्रान्झॅक्शनमध्ये तात्काळ व्यवहार झाल्या पैसे दिलेले आहेत किंवा आलेले आहेत असं होत नाही, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? क्रेडिट, म्हणजेच उधारीचा व्यवहार. आणि हा रोखीचा व्यवहार. इथं काय केलं? कॅश पेड केलेत. परचेस ऑफ गुड्स फॉर कॅश, कॅश पेड केलेली आहे वस्तूच्या खरेदी संदर्भात. आणि याच्यामध्ये काय केलं जातं? कॅश इज नॉट पेड ऑर रिसिव्ड इमिजिएटली. याचं उदाहरण आहे गुड्स सोल्ड ऑन क्रेडिट टू मिस्टर करण ॲट ₹8,000. ह्या व्यवहारात आणि ह्या व्यवहारात काय फरक आहे? याच्यामध्ये वस्तू विकलेल्या आहेत करणला, पण ऑन क्रेडिट 8,000च्या वस्तू करणला विकलेल्या आहेत, पण त्या कशा आहेत? ऑन क्रेडिट आहेत. म्हणजे याच्यामध्ये इमिजिएट कॅश पेडसुद्धा केलेली नाही आणि रिसिव्डसुद्धा केलेली नाही, म्हणून अशा व्यवहारांना काय म्हटलं जातं? क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स इन विच कॅश इज नॉट पेड ऑर रिसिव्ड इमिडिएटली. वरच्या व्यवहारामध्ये इमिडिएटली कॅश रिसिव्ड ऑर पेड. परचेस ऑफ गुड्स फॉर कॅश 10,000 रुपये दिलेले आहेत आणि वस्तू खरेदी केलेल्या आहेत. इथं काय म्हटलं आहे? ऑन क्रेडिट, गुड्स सोल्ड ऑन क्रेडिट टू मिस्टर करण ॲट ₹8,000. याच्यामध्ये ज्याला वस्तू विकलेल्या आहेत त्याचं नाव महत्त्वाचं आहे. इथं कुणाकडून खरेदी केली आहे त्याचं नावाचा उल्लेख
नाही, कारण पैसे आलेले आहेत, त्याच्या बदल्यात वस्तू दिलेली आहे, त्यामुळे नावाची गरज नाही. पण इथं कसं आहे, हा उधारीचा व्यवहार आहे, त्यामुळं कुणाला उधारीनं वस्तू विकलेली आहे त्याचं नाव असणं, माहीत असणं गरजेचं आहे. सो दॅट्स वाय इन धिस एक्झाम्पल द नेम ऑफ द पर्सन टू whom the credit sale happens is important. So that's why the name and the transaction is very important in this business dealing. ही दोन उदाहरणं झाली मॉनिटरी ट्रान्झॅक्शनची. पहिला आहे कॅश, दुसरा आहे क्रेडिट ट्रान्झॅक्शन, तिसरा आहे नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. ट्रान्झॅक्शन्समध्ये एक्सचेंज ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस बिटवीन टू पर्सन्स ऑर पार्टीज फॉर मनी ऑर मनीज वर्थ असं म्हटलं होतं. नॉन मॉनिटरी म्हणजे व्यवहार म्हणजे काय, याच्यामध्ये एका वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तूच दिली जाते, पैसा दिला किंवा घेतला जात नाही, म्हणून याला काय म्हटलं जातं, नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स इन विच वी एक्सचेंज वन थिंग अगेन्स्ट अनादर थिंग. ह्या दोन वस्तू आहेत, हे पेन आहे, हे डस्टर आहे. डस्टरच्या बदल्यात पेन दिला तर हा कुठला व्यवहार झाला, नॉन मॉनिटरी. लक्षात आलं. दीज आर दी टू थिंग्स. आय एक्सचेंज दिस डस्टर अगेन्स्ट दी पेन. सो दॅट्स वाय देर इज अ exchange between one thing against another. So that's why it's called as a non-monetary transaction. ह्याच्याऐवजी जर मी ह्या पेनाच्या ऐवजी पैसे जर घेतले तर तो कुठला झाला, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स. रोखीनं घेतले असेल तर कॅश ट्रान्झॅक्शन. उधारीनं खरेदी केली असेल, पैसे द्यायचे असतील तर क्रेडिट ट्रान्झॅक्शन. आणि याच्यामध्ये द एक्सचेंज ऑफ वन थिंग अगेन्स्ट another. So this is also called as barter system of the transaction. It is the old system of business transactions in which we exchange the one thing for another because money is not used in these transactions. So that's why it is called as non-monetary. So these are the two parts of the transaction. First is monetary, second is non-monetary. In monetary there are two transactions, cash and credit. cash म्हणजे रोखीचा, credit म्हणजे उधारीचा. आणि दुसरा आहे non monetary transactions in which we exchange the one thing against another. So this is the basic concept of transactions because all the business is built on this three main concept. We deal with cash, we deal on credit, or we deal with things exchange for another things. Welcome back to the next lesson of 11th accountancy chapter first. In last lesson we learned the transactions, types of transactions. There are two main types of transactions. First is monetary, second is non-monetary. In monetary, sub part is cash and other is credit. So in this lesson we learn the entry, narration and goods. As we all know, the accountancy starts when bookkeeping ends. So recording of business transaction is must in accountancy. So how to record and what to record, all these things we learn in this lesson. So first is entry. Recording the business transaction in a proper form in the books of accounts is known as the entry. So एंट्रीमध्ये जो काही व्यवसायातील व्यवहार आहे त्याचं रेकॉर्डिंग प्रॉपर फॉर्ममध्ये करणं आणि कशात करणं, बुक्स ऑफ अकाउंटमध्ये करणं, ह्या गोष्टीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. ओके. सो फर्स्ट वी लर्न दी एंट्री.
Entry means what? Recording the business transactions in the proper form in books of account. So बुक्स ऑफ अकाउंटमध्ये बिझनेस ट्रान्झॅक्शनची नोंद व्यवस्थितरित्या दिलेल्या फॉर्मनुसार करणे त्याला काय म्हटलं जातं? एंट्री. सेकंड पार्ट इज नॅरेशन. एंट्री झाल्यानंतर ती एंट्री काय आहे, कशा संदर्भात आहे, त्याचं ब्रीफ एक्सप्लेनेशन ऑफ बिझनेस ट्रान्झॅक्शन्स इज नोन ॲज नॅरेशन. फर्स्ट वी हॅव टू पास दी जर्नल एंट्री, बट what is the explanation about the entry? This is known as the narration. So a brief explanation of the business transaction for which an entry is passed is known as narration. The narration starts with the word being or for, means ज्यावेळी एंट्री होते त्या एंट्रीच्या खालीमध्ये अशा ब्रॅकेटमध्ये बीइंग या शब्दापासून ते नॅरेशन स्टार्ट होतं आणि शेवट झाल्यानंतर एक्सप्लेनेशनचा परत ब्रॅकेट असतो. त्यामुळं पहिल्यांदा एंट्रीच्या खाली ब्रॅकेटमध्ये बीइंग ऑर फॉर या शब्दापासून त्या बिझनेस ट्रान्झॅक्शनचं ब्रीफ एक्सप्लेनेशन दिलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? नॅरेशन. सो इट युजली स्टार्ट्स विथ word being and it is into the bracket which is only the brief explanation about the business transactions. झालेला व्यवहार कोणता आहे त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण, त्याला काय म्हटलं जातं? नॅरेशन. द थर्ड पार्ट इज गुड्स. द टर्म गुड्स रेफर्स टू कमोडिटीज, थिंग्स और आर्टिकल इन विच अ ट्रेडर ट्रेड्स. So these are the things or articles which are purchased or manufactured for the purpose of sale for to earn the profit. त्यामुळं गुड्स कशाला म्हणतात? अशा वस्तू ज्या खरेदी केल्या जातात किंवा तयार केल्या जातात, उत्पादन केलं जातं त्या वस्तूंचं कशासाठी? विक्रीसाठी, आणि त्याच्यातून नफा मिळवणं हा उद्देश साध्य होतो. अशा वस्तूंना काय म्हटलं जातं? गुड्स. त्यामुळं ट्रेडर जो व्यावसायिक आहे तो अशाच वस्तूंचा व्यवसाय करतो ज्याची विक्री करून त्याला नफा मिळवायचा असतो. त्यामुळं अशा सगळ्या वस्तूंना काय म्हटलं जातं? गुड्स. उदाहरण देतो इथं तुम्हाला. इथं समजा व्हेजिटेबल्स आहेत, त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स नंतर मेडिसिन्स आहेत आणि क्लोथ्स आहेत. ह्या तीन काय झाल्या? गुड्स झाल्या. पण या कुणासाठी, कुठल्या व्यावसायिकांसाठी गुड्स आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. इथं समजा क्लॉथ मर्चंट आहे, इथं आहे केमिस्ट, आणि इथं आहे व्हेजिटेबल व्हेंडर. तर केमिस्टसाठी व्हेजिटेबल्स ह्या गुड्स आहेत का? नाहीत. केमिस्टसाठी मेडिसिन्स ह्या गुड्स आहेत. क्लोथ्स या व्हेजिटेबल व्हेंडरसाठी, भाजी विक्रेत्यासाठी गुड्स आहेत का? तर नाहीत. तर क्लोथ्स या क्लोथ मर्चंटसाठी गुड्स आहेत, आणि व्हेजिटेबल्स ह्या व्हेजिटेबल व्हेंडरसाठी गुड्स आहेत. त्यामुळे गुड्स मीन्स द थिंग्स, आर्टिकल्स और कमोडिटीज इन विच ट्रेडर ट्रेड्स फॉर द पर्पज ऑफ सेल टू अर्न प्रॉफिट. सो व्हेजिटेबल्स आर द गुड्स फॉर व्हेजिटेबल व्हेंडर. भाजी विक्रेत्यासाठी भाजीपाला हा काय झाला? गुड्स झाला, कारण त्याची खरेदी करून त्या बाजारात विकून त्याच्याद्वारे तो प्रॉफिट मिळवत असतो. तसंच मेडिसिन्स आहेत, औषधं आहेत, ही औषध विक्रेत्यासाठी काय झाली? गुड्स झाली. आणि कपडे जे आहेत वेगवेगळे ते कापड विक्रेत्यासाठी त्या काय झाल्या? गुड्स झाल्या. दागिने असतील तर ते दागिने विक्रेते करणारा जो सोनार आहे त्याच्यासाठी ते काय झाल्या? गुड्स झाल्या. त्यामुळं
गुड्स ही संकल्पना सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण पूर्ण व्यवसाय हा प्रॉफिट मिळवण्यासाठी केला जातो. आणि तो प्रॉफिट कसा मिळवायचा, तर बाय सेलिंग द थिंग्स और आर्टिकल्स. सो द ट्रेडर ट्रेड्स in things or articles and he sell these things or articles or commodities to earn the profit. So these are the three basic examples. The vegetables are goods for vegetable vendor, clothes are goods for cloth merchant, and medicines are goods for the chemist. कारण केमिस्ट औषध विकून नफा मिळवत असतो, भाजी विक्रेता भाजीपाला विकून नफा मिळवत असतो, आणि कापड विक्रेता कापड विकून नफा मिळवत असतो. त्यामुळे या झाल्या गुड्स. सो दीज आर दी बेसिक 3 कन्सेप्ट. फर्स्ट इज एंट्री, सेकंड इज नॅरेशन, थर्ड इज गुड्स. जर्नल एंट्री मीन्स व्हॉट? एंट्री मीन्स और जर्नल एंट्री recording the business transactions in proper form in the books of account. Narration means the brief explanation of the journal entry. It starts with word being and it is given or written in the after entry, journal entry. So it is always given written in the given in the bracket below the journal entry. And the last thing is goods, the things in which trader trades. So the trader purchased or manufacture the goods or things for purpose of sale to earn the profit. So these are the 3 basic concepts. After that we go to the next steps, that other things are capital and drawings. Thank you.